नमस्कार, कोमल्स रेसिपी मराठी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत एक नवीन रेसिपी, ज्या रेसिपीचे नाव आहे कुरकुरीत कांदा भजी। पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि पावसामध्ये काहीतरी गरमागरम खायचं मन नक्कीच होत असतं, तर त्यावेळी ही भजी नक्की ट्राय करा। चला तर बघूयात कुरकुरीत कांदा भजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य। त्यासाठी मी घेतलेला आहे 3 ते 4 बारीक चिरलेले म्हणजे स्लाइस करून घेतलेले कांदे, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेली हिरवी मिरची, ओवा, चवीनुसार मीठ, हळद, सोडा आणि बेसन। प्रथम मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये घातलेला आहे कांदा, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली हिरवी मिरची, तुम्ही तुमच्या तिखटानुसार कमी जास्त करू शकता, बारीक चिरलेली कोथिंबीर, हळद, आणि ओवा मी थोडा क्रश करून टाकणार आहे, कारण हा ओवा थोडा क्रश केल्याने त्याचा स्वाद भज्यामध्ये छान प्रकारे येतो। आणि खाण्याचा सोडा। आता हे सर्व आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे। हे सर्व एकत्र करून झालं की त्यामध्ये मी घालणार आहे 1 वाटी बेसन। इथे बेसन घालून झालं की परत हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे। जर तुम्हाला इथे पाण्याची गरज लागली तर थोडंच पाणी यामध्ये घालावं। तुम्ही बघू शकता इथे मी किती पाणी घातलेलं आहे। आणि आता हे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला करताना थोडं घट्टच ठेवायचं आहे। जर तुम्ही हे मिश्रण पातळ केलं तर भजी ही कुरकुरीत होत नाहीत, म्हणून आपल्याला हे मिश्रण घट्टच ठेवायचं आहे। साईडला मी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं। इथे तेल गरम झालेलं आहे आणि आता मी यामध्ये भजी तळून घेणार आहे। इथे तुम्हाला ही भजी बनवताना एकत्र गोळा करून टाकायची नाहीयेत, जशी येतील तशीच त्या चमच्याच्या साहाय्याने सोडायचे, त्यामुळे ती भजी कुरकुरीत बनतात आणि यालाच खेकडा भजी असं म्हटलं जातं। इथे माझा एक बॅच सोडून झालेला आहे आणि हे मी मीडियम गॅसच्या फ्लेमवरतीच तळून घेणार आहे। इथे मी तुम्हाला कुरकुरीत कांदा भजी बनवण्यासाठी एक ट्रिक आहे ती सांगणार आहे। आता मी ही भजी पूर्ण न तळता अर्धीच तळून साईडला काढून घेणार आहे। आणि ही भजी थोडी थंड झाली की परत मी गरम तेलामध्ये ती एकदा तळून घेणार आहे, त्यामुळे आपल्या भज्यांना छान कलर येतो आणि भजी कुरकुरीत होतात। अजूनपर्यंत तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्यासमोर असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील। इथे तुम्ही बघितलं असेल मी अर्धीच भजी तळलेली साईडला काढून घेतलेली आहे आणि सेम पॅनमध्ये मी दुसराही एक बॅच तळून घेतलेला आहे, तोही मी आता अर्धच तळून काढून घेतलेला आहे। आता मी प्रथम काढलेली भजी परत त्या कडक तेलामध्ये तळून घेणार आहे। या पद्धतीने जर तुम्ही भजी बनवली तर ही भजी नक्कीच कुरकुरीत होतील। इथे भजी तयार करून झालेले आहेत। आता इथे तुम्ही डिफरन्स बघू शकता की भज्यांना किती छान कलर आलेला आहे। आता मी दुसरा बॅचही परत त्या तेलामध्ये तळून घेणार आहे। जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि व्हिडिओ खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा की तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली। तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी धन्यवाद। पुन्हा भेटूया एका लवकरच छानसा रेसिपी सोबत। थँक यू।